सामकी रॉंग सायड यार मारली क्रेन होतो वा मरे महाबळेश्वर ना अरे देवा एकल्या गाडी दवरून येयला हांव दिता तुका आम्ही घरा बराबर आणले ते सगळे फटोफट आणले तुम्ही नेत्रावळीचे बाब कोण ना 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 कोणा काय सकाळ जाऊ सकाळ जाऊ सकाळ जाऊ तो फाटी होती पाहिजे हां पाय पाय ठीक लागला तुझे काय रे राव बाबा हो कशी तो तुझे कोण झाला तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर।